नमस्कार मित्रांनो, मी सागर वागवे आणि हो सुमित दळवी. आम्ही दोघा पण तुमचा आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तसाच मित्रांनो, आज आम्ही जो व्हिडिओ करतलो तो ह्या विषयावर की कोकणातले शंख शिंपले. कोकणातले शंख शिंपले म्हणजे काय, कोके. तर आज आम्ही कोके पकडतलो. चला तर कोके पकडूया. आणि कोके पकडल्यानंतर कसे करूचे, म्हणजे त्याच्या खाऊसाठी काय करतात, कसा करतात, तर सगळा दाखवणार. पण ह्या व्हिडिओत कोके पकडतलाव आणि जो पुढचा व्हिडिओ येत त्यात आम्ही तुमका त्याची रेसिपी दाखवतलाव. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, ट्रेन येता. आज पाऊस पण जरा जरा असा बारीक बारीक. मालगाडी आज वाटे बघा, मेरेवरना जाऊचा लागता. चला तर मित्रांनो, ज्या ठिकाणी कोके भेटतले थंय आपण आता पोहोचलाव. ह्या बघा, कोक्यांका पकडूसाठी भांडा पण घेऊन लिहिलंय. भांडा पण बघा मोठाचा, पण बघू आता किती गावतात ते. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूच्या आधी तुमका या सांगू राहुला की तुमका पण जर कोके आवडत असतील तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पकडूया. आता शक्यतो आपणाक मेरेनेच जाऊचं लागतं, कारण लावणी लावलेली आहे. लावणीत काय जाऊ शकत नाही. आपणाक मेरे भेटलो तर ठीक आहे. हे बघा, काही 2 कोके भेटले आहेत सुरुवातीकच. हे बघा, अशा प्रकारे असतात. आता बारके आहेत, पुढे पुढे मोठे पण गावतील. पण गावतात ते आपण सगळे घेत जाऊया. अरे हा बघ, इकडे दाखव. हे बघा, रान पण लय वाढला आहे. अरे यो बघ एक. तो मेलेलो. तिथे कपडे असल्यामुळे जरा वाट नाही. हो बघा, त्याच्याहून जरा मोठो हा नाही, तेवढेच. मित्रांनो, ते बघा, एक कुर्ली आहे. कुर्ली म्हणजे खेकडो, बारकीशीच आहे. धुवून दाखवतो.
ही बघा बारकीशीच हा. हळूहळू बघा मग असून आता मोठं गावलो. ह्याच्यावरून पण मोठे असतात. हे बघा मित्रांनो, त्यांची अंडी पण आहेत. जरा जवळून दाखव. हे बघा एकदम बारीक असतात अंडी. दाखवतोय हे बघा एकदम छोटी. तेच कोको आहे बघा, अंडी बघा. तर मित्रांनो हे बघा, एवढा मगापासून फिरान आता आमका एवढे कोके गावले आहेत. अजून पण गावले असते पण पाऊस खूप लागता, त्यामुळे आमका आता एवढेच गावले. आणि कोको बघा ह्याच्यावर मोठे गावतात, पण आता हे जरा लहानच आहे. पाऊस खूप असल्यामुळे काही आम्ही जास्त फिरलाव नाही, कारण मोबाईल पण भिजत आणि आम्ही परत भिजत म्हणान. पण हे आता कसे करूचे त्यांची रेसिपी काय असता ती आम्ही तुमका पुढच्या व्हिडिओत दाखवतलो. आणि हो व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्याचबरोबर पुढचे व्हिडिओ पण बघा. आणि ह्यांच्या तोंडाक होय समोर होय पूर्ण धार असता, ब्लेडापेक्षा धार असता. जर पाय पडलो वर तर कापता मत, त्यामुळे सरळ जाताना वगैरे सरळ जावचा लागता. चला तर आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटाया.